नमस्कार मित्रांनो, पर्यटन आणि पर्यावरण प्रकल्पामध्ये आपले स्वागत आहे. पासवर्ड 2 स्टेपमध्ये दिलेले आहेत, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रस्तावना ही खूप महत्त्वाची असते. आपल्या यूट्यूब चॅनलवरती असेच पर्यावरण प्रकल्पाचे व्हिडिओ आपण टाकत असतो. तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घेणे. आपल्या चॅनलवरती टेलिग्रामची लिंक पण दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हावे. आपण MPSC UPSC प्रश्नपत्रिका सिरीज पण चालू करणार आहोत, म्हणून आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून आपल्या मित्रमैत्रिणींना चॅनलची लिंक शेअर करावी. आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ महत्त्वपूर्ण विद्यार्थ्यांसाठी, गरजू विद्यार्थ्यांसाठी आपण असेच व्हिडिओ आणत असतो. 11वी-12वी स्पेशल पर्यावरण प्रकल्प व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटतात. तुम्हाला जो पर्यावरण प्रकल्प व्हिडिओ पाहिजे असेल तुम्ही कमेंट करा आणि तो व्हिडिओ तुमच्यासाठी मोफत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देऊ. आणि काही गरजू विद्यार्थ्यांना PDF पाहिजे असेल तर आमचे टेलिग्रामला जॉईन व्हावे. आणि ह्या व्हिडिओमध्ये 2 पासवर्ड दिलेले आहेत. या PDFचा पासवर्ड आहेत तो, म्हणून आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करावे. म्हणून आपण आपल्या चॅनलवरती जो पण व्हिडिओ येईल तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून ते कळेल. व्हिडिओ पूर्ण पाहावे.